तर एक महत्त्वाची बातमी, अभिनेता गोविंदाच्या पायाला बंदुकीची गोळी लागली आहे। पहाटे 4:45 वाजता स्वतःकडील बंदूक साफ करत असताना ट्रिगर दाबलं गेल्यामुळे ही गोळी सुटली आणि गोविंदाच्या पायाला लागली। गोविंदाला क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये आयसीयूत उपचारांसाठी दाखल करण्यात आलेलं आहे। गोविंदाच्या पायावर शस्त्रक्रिया झाली असून त्याची प्रकृती स्थिर आहे। या प्रकरणी जुहू पोलीस ठाण्यामध्ये पुढील तपास सुरू झालेला आहे। दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अभिनेता गोविंदा यांच्याशी फोनवरून चर्चाही केली आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली। शिंदेंनी गोविंदा यांना काळजी घेण्यासाठी देखील यावेळेस सांगितलं आहे। तर आपण बघतोय क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये सध्या आयसीयूत गोविंदावर उपचार सुरू आहेत। गोविंदाच्या पायाला बंदूक साफ करत असताना गोळी लागली असा दावा करण्यात आलेला आहे। पायाला ही गोळी लागली आणि त्यानंतर शस्त्रक्रिया करून ही गोळी काढण्यात आलेली आहे। नमस्कार, प्रणाम। मैं हूं गोविंदा। आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से गोली लगी थी, पर वो निकाल दी गई है। मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थना जो है, आप लोग का धन्यवाद। प्रणाम। तर आपण बघतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने देखील गोविंदाला फोन करून यावेळेस काळजी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत। सोबतच गोविंदाच्या पायाला बंदुकीची गोळी लागल्यामुळे त्याच्यावर सध्या क्रिटिकेअर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, परंतु त्याची प्रकृती सध्या स्थिर आहे। गोविंदा जी अभी मच बेटर हैं और मुझे यही कहा कि बजरंगबली ने बचा लिया, और ये घटना बहुत और खराब हो सकती थी। गोली कहीं भी लग सकती थी, लेकिन पैरों में लगी है, और मुझे यही बोला कि बेटा बजरंगबली ने, उनके आशीर्वाद से मैं बच गया। अभी बेहतर है, गोविंदा जी इज फाइन, और ये सब उनके फैंस लोगों का प्यार है और बड़े बुजुर्गों का आशीर्वाद। सर को गोली लग गई, जो है निकल गए हैं। सबका आशीर्वाद से जो है अभी ठीक है। ब्राह्मणों को, संतों को, माता को उनके आशीर्वाद है, कुछ नहीं होगा। साहब बढ़िया है, बहुत अच्छे हैं। आप टेंशन मत। हाँ सुनो, सबको बोले टीवी पे ही कि धन्यवाद, सबको आशीर्वाद है। मैं खतरे से बाहर हूँ, कोई टेंशन मत लीजिए आप लोग जो है। मैं अभी घर पे पहुँच जाऊँगा शाम को जो है।